शिरूर तालुक्यातील न्हावरे येथील रावसाहेब पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्यानं कामगारांचा 10 महिन्यांचा थकीत पगार तसेच 12% वेतनवाढीच्या फरकाची रक्कम कारखान्यानं कामगारांना न दिल्यानं तसेच विविध मागण्यांसाठी कामगारांच्या वतीनं काल 8:30 पासून बेमुदत कामबंद आंदोलन कारखाना कार्यस्थळावरती सुरू करण्यात आलंय. घोडगंगा कारखान्यानं कामगारांचे थकीत पगार देण्यासाठी हिंद मजदूर सभेचे राज्य सेक्रेटरी शिवाजीराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन सुरू केलंय. यावेळी कामगार नेते महादेव मचाले तसेच तात्यासाहेब शेलार, अनिल शेलार, दत्तात्रय लोंढे, मच्छिंद्र इंगळे आदींची भाषणं झाली आहेत. यावेळी कामगारच कारखान्याचा प्रमुख घटक आहे, कामाचा हक्काचा मोबदला त्यांना मिळायलाच पाहिजे. कारखान्यानं त्वरित याची दखल घेऊन मागण्या मान्य कराव्या आणि थकीत रक्कम द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा काळे यांनी दिलाय. त्रिपक्षीय समितीच्या करारामधील 33 महिन्यांचा 12% वेतनवाढीचा फरक, 10 महिन्यांचा थकीत पगार तसेच प्रॉव्हिडंट फंड, नोव्हेंबर 2022 पासूनची थकीत रक्कम तसेच कामगार सोसायटीची 1 वर्षापासूनची कपात केलेली थकीत रक्कम, 2009-10 पासून रिटेन्शन भत्ता तसेच कर्मचारी विमा कपातीची रक्कम त्वरित भरण्यात यावी, रोजंदारी कर्मचाऱ्यांचे पगार थकीत, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे थकीत फायनल पेमेंट, डिसेंबर 2016 पासून कर्मचाऱ्यांना ओव्हरटाईमची रक्कम तसेच मयत कर्मचाऱ्यांच्या वारसांना पगारामधनं कपात केलेली मदत निधी, अशा प्रकारे कर्मचाऱ्यांचे 25 कोटी रकमेची देणी आत्तापर्यंत थकवण्यात आली आहेत. तरी सर्व देणी कारखान्यानं त्वरित द्यावी अशा मागणीचं निवेदन संचालक मंडळाला देण्यात आलंय. वेळच्या वेळी अनेक कारणं सांगून संबंधित रक्कम थकीत ठेवण्यात आली आहे, कामगारांची फसवणूक करण्यात आली आहे, त्यामुळे लोकशाही मार्गानं विविध मागण्यांसाठी कारखान्याच्या समोर आंदोलन करण्याची वेळ कामगारांवरती आली आहे. यावरती संचालक मंडळानं योग्य ती नोंद घ्यावी, अन्यथा भविष्यामध्ये हे आंदोलन तीव्र केलं जाईल आणि प्रशासनानं आता जर दखल घेतली नाही तर सहकुटुंब सहपरिवार कारखाना गेटवरती आंदोलन करण्यात येणार आहे असा इशारा यावेळी कामगारांनी दिला आहे. या कामगार बंधूंच्या संपासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि महाराष्ट्र साखर कामगारांचे नेते आदरणीय काळेसाहेब या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेत. खरं तर आम्ही 10-12 दिवस वाढीला होतो. आत्ताच लोंढे महाराजांनी सांगितलं आम्हाला मेसेज ग्रुपला ॲड असल्यामुळं मेसेज आला. आम्ही 1-2 फोन पण केले, म्हणले काय अडचण नाही, सर्व कामगार सर्व हेवेदावे विसरून एकत्र आले तर आम्ही पण त्यांच्यासोबत आहोत, काय अडचण नाही. खरं तर आमच्यासारख्या कामगारांचं आज 10-10 महिने पगार नसेल तर खरंच मुलांचं शिक्षण, घरचे आईवडील वडील तर नाहीत पण आईचं गोळ्या वगैरे चालू असतात आणि मग ते कसं हे करायचं, मॅनेज करायचं, त्याच्यामुळं खूप परिस्थिती अवघड आहे साहेब. पगार झालेच पाहिजे, त्यामुळं सर्व कामगार बंधूंना विनंती, आता आपण बसलो तर सर्वांनी तन मन धनाने या संपात सहभागी व्हा. गावातलं आमचं राजकारण काय असू, कुणाचं काय असू, बाकीचं पण कामावर आपण आलो आहे. सर्व कामगार बंधू एकत्र येऊन सर्वांनी ह्यासाठी लढा दिला पाहिजे शेवटपर्यंत. अगदी कुणीच जरी एखादा कामगार घरी राहिला असेल तर त्याला बोलून घेऊन सर्वांनी सहभागी व्हायचं आहे, एवढीच मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण. यानंतर आदरणीय अनिलराव शेलार आपलं मनोगत व्यक्त करते. सपोर्टी पाठवलं, आपली इकी करायची, सगळ्या मागण्या मान्य करायच्या. आम्ही पांडुरंगाकडे गेल्यानंतर फक्त सांगितलं देह जावा अथवा राहो, पांडुरंगी दृढ राहो. आणि तुमच्याकडे आल्यानंतर एकच सांगतो, जीव गेला तरी बेहत्तर. पण आपण सगळ्यांनी एकत्र व्हायचं, एकत्र राहायचं, आपलं सगळ्या मागण्या असतील, मग त्याच्यामध्ये रिटेन्शन असेल, कामगार सोसायटीचं असेल, 12% असेल, थकीत वेतन असेल, ओव्हर टाईम असेल, पगाराचं असेल, रिटेन्शन असेल, कोणती एखादी मागणी माझ्याकडून राहील, सगळ्या मागण्या मान्य,
झाल्याशिवाय या ठिकाणाहून कुणीही उठणार नाही याची आपण सर्वांनी आपल्या मनाशी आपल्या हृदयाशी खुणगाठ बांधायची. आपणच या मोर्चाचा या मेळाव्याचा या आंदोलनाचा आपण स्वतः नेता आहोत हे आपण आपलं आपण ठरवायचंय आणि आपल्या मनाशी खुणगाठ बांधल्याशिवाय आपल्याला कोणालाही नावं ठेवायची नाही अरेरावायची भाषा वापरायची नाही. जे काही कर्मचारी 25-30 कर्मचारी असतील ते कर्मचारी गेले 10-12 दिवसापासून पांडुरंगाला भेटण्यासाठी वारीमध्ये गेलेलो होतो आणि पाठीमाग आम्ही गेल्यानंतर 20 तारखेला व्हॉट्सअपला बातमी आली की आपल्या सगळ्यांची एकी करायची आणि आपल्या मागण्या मागायच्या. बसू दे सगळ्याला आवाज जातो राहू दे. फोटोमध्ये सगळे आले पाहिजेत पण असे एकदा विनंती आपल्याला या समोर एकदा मावेदकर साहेब या हो या काय ना मेल केलं ते मेलची आम्ही कॉपी काढून सगळं कायद्याच्या चौकटीत राहून आणि एक गुणवंत कामगार आहे शिस्तबद्ध कामगार आहे हा कामगार कुठल्याही संपाला पुढे गालबोट लागणार नाही याची मी या ठिकाणी गवाही देतो. आणि तुम्ही आज खरं साहेब आम्हाला ज्या काळात आम्हाला पैसे नव्हते त्या काळात तुम्ही आले त्या काळानंतर आमचं चांगलं झालं साहेब आम्ही तुम्हाला विसरलो तर आम्हाला त्याचा मला कमी वेळा वाटतंय. कारण साहेब तुम्ही दिवस चांगले आनंदी द्या आम्हाला आणि आम्हाला तुमचा विसर पडला ह्याबद्दल मी तुमची दिली व्यक्त करतो. आणि साहेब आज खरोखर आम्ही अडचणीत आहेत तुम्ही एक परमेश्वरासारखं आमच्या पाठीमागं उभं राहिला खंबीरपणे उभं राहिला जर जे विद्यमान राज्यात आहे काम करतात त्यांनी सुद्धा आम्हाला साहेब वाऱ्या सोडलं पण तुम्ही रिटायर होऊन पण तुम्ही एक हाडाचे मासाचे कामगार नेते म्हणून तुम्ही पद कामगारासाठी जाऊन आलात म्हणून मी तुम्हाला एक शतशहा नमन करतो आणि सगळ्यांनी आपला आभार मानतो. जय हिंद जय महाराष्ट्र. या बाबडीने केलं साहेब लय ओ वाटोळ केलं पार वाटोळ केलं बाळासाहेबाच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर एकच नंबर माणसाने पार वाटोळे करून ठेवले देशोधडीला कर्मचारी लावला देशोधडीला कर्मचारी नुसताच कर्मचारी नाही लावला तर त्याच्या पोरा बाळाचा सुद्धा वाटोळ केलं ह्या एकच नंबर माणसाने एकच नंबर माणसाने सगळ्यांचं वाटोळ केलं. दुसरी एक व्यक्ती रेक्ट्या सांगतो रामभाऊ आजाकडं बापाकडे 40 एकर जमीन होती आजाकडं बापाकडं साहेब संस्थेला 120 एकर जमीन होती 5 एकर टाकली सगळ्यांना माहिती आहे सगळ्यांना माहिती आहे काय 5 एकर खाऊन टाकली बर खाई नका खाई खाली मला काय त्याच्याशी देणं नाही ते सभासद बघ आलं की कर्मचारी घेत कधी थोडेफार मासे जास्त नसते त्यावेळी आजनी तारवा करून ठेवलं देशोधडीला कर्मचारी लावला. सुनील पिंगळे सी 24 तास शिक्रापूर.